Life is a winding road, no telling where it goes. Driving through days and nights, won't stop for traffic lights. And I really wanna know if will ever figure out where the road goes. Even if I'm falling down, I will keep on searching for my highs. You can say I lost my mind. नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू द चॅनल. ऑलमोस्ट 8 दिवसानंतर मी आज व्हिडिओ करतेय. तर मला बऱ्याच जणांचे मेसेज आले होते, कमेंट्स पण आले होते आणि इंस्टाग्राम पण मेसेज आले होते की काय झालं, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही अपलोड केला. तर ऍक्च्युली ना मला खूप जास्त दाढेत पेन होता. तर माझा आता जस्ट परवाच्या दिवशी रूट कॅनल झालंय आणि सध्या टेम्पररी कॅप बसवली आहे आणि अजून एक 4-5 दिवसानंतर क्रिसमस नंतर परमनंट कॅप बसवणार आहे. तर दाढ दुखत असताना काही दुसऱ्या गोष्टी करायच्या बिलकुल सुचतच नाहीत. त्यामुळे मी रोज ठरवायचे की ऍटलीस्ट 1-2 जुने व्हिडिओ आहेत माझ्याकडे, तर ते तरी मी एडिट करून टाकू. पण खरं सांगू बिलकुल हेच व्हायचं नाही की दाढ दुखत असताना, त्यामुळे मग नाही झालं. तर आता आज आहे 23 तारीख, आज शुक्रवार आहे आणि आज आमच्याकडे ना खूप स्नो स्टॉर्मची वॉर्निंग आहे. 2011 नंतर मिशिगन मधला सगळ्यात मोठा स्टॉर्म आहे हा. तर ऍक्च्युली अर्जुनच्या शाळेला ना उद्यापासून सुट्ट्या होत्या, म्हणजे सॅटर्डे संडे आणि ऑफिशियली मंडे पासून सुट्ट्या होत्या 2 वीक क्रिसमस हॉलिडेज. पण आज पण सुट्टी दिली आहे शाळेला, कारण आज स्नो स्टॉर्म आहे आणि सगळीकडे वॉर्निंग आहेत. काल सकाळी सचिननी जाऊन कॉस्को मधून दूध वगैरे घेऊन आला, तर तिथे प्रचंड मोठी लाईन होती, खूप जास्त गर्दी. सगळ्यांनी वॉर्निंग दिली होती की तुम्ही सगळ्या गोष्टी, जीवनावश्यक गोष्टी घेऊन ठेवा. खूप मोठा स्टॉर्म असणार होता हा आणि 8 to 10 इंचेस पर्यंत स्नो सांगितला होता. तर आता रात्रीपासून सांगितल्याप्रमाणे स्नो तर सुरू झालाय, पण विंड पण आहे स्टॉर्म असल्यामुळे. आणि मी तर तुम्हाला थोड्या वेळात दाखवतेच बाहेरची कंडिशन. अजून खूप स्नो जमा नाही झालाय बऱ्यापैकी आणि उद्या सॅटरडे सकाळच्या 4 वाजेपर्यंत हा स्टॉर्म राहणार आहे. तर असे सगळे अपडेट्स आहेत, मी म्हंटल तुम्हाला सांगूया. आणि आता आज मात्र मी व्लॉग करणार आहे. आज अर्जुन पण घरी आहे. आज सचिनचं ऑफिस आहे ऍटलीस्ट हाफ डे तरी, त्यानंतर मात्र तो पण फ्री आहे. तर आता 2 आठवडे त्याला, 1 आठवडा तरी त्याला सुट्टी आहे सचिनला आणि 2 आठवडे अर्जुनला सुट्टी आहे. तर नेक्स्ट सॅटरडे म्हणजे 31 ला आमचा ट्रिपला जाण्याचा प्लॅन आहे 1 आठवड्यासाठी. तर ते मी तुमच्यासोबत पण शेअर करेल नंतर हळूहळू. तर आता जस्ट नाश्ता करतेय. आत्ता उशीर झाली आमच्या दिवसाची सुरुवात, त्यामुळे आज काही स्कूलची गडबड नव्हती त्यामुळे. आणि अजून मी पेन किलरवरच आहे, त्यामुळे थोडीशी रात्री थोडा पेन असतो तर थोडं लेट झोप लागते. तर आता थोडं मच बेटर कंडिशन मध्ये आहे, पण कालपर्यंत खूप पेन होता. आता रिकव्हरी प्रोसेस आहे आणि हे दातांचं जरा मला असं वाटतं की थोडंसं स्लोली असतं. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडचे काय अपडेट्स आहेत. सध्या सगळीकडे कोविड केसेस पण वाढतायत, US मध्ये पण थोड्याफार वाढतायत आणि इंडियामध्ये पण आता भरपूर काय काय अलर्ट्स दिलेत, काल आम्ही न्यूजमध्ये वाचलं. तर तुम्ही पण काळजी घ्या, सगळेजण सेफ राहा आणि मला सांगा तुमचं पण काय चालू आहे. कारण मला असं वाटतंय की आपण आता खूप दिवसानंतरच भेटतोय, कारण 8 दिवस होऊन गेले. आता मी नाश्ता करतेय, उपमा. सचिननी केलाय आज उपमा, त्यामुळे त्याला ट्राय करायचा होता. तर आता चहा होतोय, तर चहा आणि उपमा घेऊ आणि मग नंतर दिवसाला सुरुवात करू. हे बघा, सगळीकडे पूर्ण पॅटिओ मध्ये असा स्नो जमा झालाय आणि विंड असल्यामुळे थोडा बाहेरच्या साईडला कमी आहे. तुम्ही बघू शकता इथे भरपूर विंड आहे. मला विंडो उघडून तुम्हाला दाखवायची पण हिम्मत होत नाहीये, खूप जास्त थंड आहे सगळं. हे आमच्या घराच्या फ्रंट साइडचा व्ह्यू दाखवतेय मी तुम्हाला. भरपूर थंडी आहे, अगदी 2 मिनिट पण दार उघडं ठेवणं शक्य वाटत नाहीये आणि खूप विंड असल्यामुळे तुम्ही बघू शकता स्नो सगळीकडे उडतोय अक्षरशः. साईडला विंड आहे ना, त्या साईडला सगळा स्नो जातोय, त्यामुळे एका ठिकाणी जमा होत नाहीये.
तुम्हाला टेम्परेचर दाखवते. सध्या बाहेर -14 टेम्परेचर आहे आणि रिअल फील हा नेहमी -18 पर्यंत वगैरे गेलेला असतो. म्हणजे बाहेर गेल्यानंतर ॲक्च्युली कसं वाटतंय. तर सध्या -14 टेम्परेचर आहे आणि -17 पर्यंत जाणार आहे. म्हणजे रिअल फील -20-22 पर्यंत. तर एवढं जास्त थंड आहे सध्या बाहेर. आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करतेय आणि मी आज फ्लॉवर मटारची सिंपल भाजी करणार आहे. तर फ्लॉवर चिरून ना मी फ्रोझनच मटार आहेत तर ते कोमट पाण्यामध्ये भिजून ठेवतेय थोडा वेळ, कारण आपण फ्लॉवर तसेही मिठाच्या पाण्यात भिजवतो. तर इथली फ्लॉवर जरा इनऑर्गॅनिक होती त्यामुळे मग मी विनेगर पण घालते आणि मोस्ट ऑफ द टाइम फ्लॉवर विनेगरमध्ये आणि मिठामध्ये भिजून ठेवावी थोडा वेळ. मग त्यानंतर मग स्वच्छ धुवून घेतली तर त्यावर भरपूर पेस्टिसाइड्स असतात ना, तर ते सगळे निघून जातात. तर मी दरवेळेस हेच फॉलो करते. आज अर्जुनच्या शाळेला सुट्टी होती पण सचिनचं ऑफिस होतं. हॉलिडेजच्या आधीचा त्याचा आज लास्ट वर्किंग डे होता आणि स्नो स्टॉर्ममुळे त्याला ऑफिसला जायचं नव्हतं, घरूनच काम करायचं होतं. तर तो पण आज वरती जॉईन झालाय त्याच्या ऑफिसच्या कामामध्ये. आणि अव्यान खूप सारखा मध्ये मध्ये करतो त्यामुळे मग इथे मी पटकन सगळी स्वयंपाकाची तयारी करून घेतेय दुपारच्या, म्हणजे मग मला त्याच्याकडे लक्ष देता येईल. कारण आज तसं त्याचा फारसा लोड नाही ऑफिसचा, कॉल्स वगैरे, पण स्टील फुल डे वर्किंग आहे. तर म्हटलं लवकर स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. एकीकडे मी डाळ तांदूळ भिजून ठेवलेत कुकरसाठी आणि कणिक पण मळून ठेवतीये आणि मग त्यानंतर मग मुलांचे आणि माझ्या आंघोळी उरकून घेईल. आणि रिगार्डिंग या स्टॉर्म बद्दल सांगायचं ना, तर आम्हाला सगळ्यांना अशा वॉर्निंग होत्या की तुम्ही घरामध्ये पाणी भरून ठेवा, कारण वॉटर लाईन पण पूर्ण फ्रोझन होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही पाणी भरून ठेवा तुम्हाला लागतं तेवढं, किंवा तुम्ही घरामध्ये मोबाईल वगैरे चार्जिंग करून ठेवा. जर फायरप्लेस असेल तर तिला बॅटरीवर मूव्ह करून ठेवा, कारण सध्या इतकं डाऊन टेम्परेचर आहे आणि खूप विंड आहे. आणि त्यांना माहीत नव्हतं की एक्झॅक्टली किती एरिया कसा हॅम्पर होईल आणि काय इफेक्ट्स होतील. तर त्यामुळे त्यांनी आम्हाला भरपूर वॉर्निंग्स ऑलरेडी इश्यू केल्या होत्या प्रत्येक काउंटीनी. त्यानुसार आम्ही पण रात्री भरपूर पाणी वगैरे भरून ठेवलं होतं. आणि आमचा गॅस हा CNG वर चालतो त्यामुळे गॅस चालू राहणार होता जरी लाईट गेले असते तरी. आणि आमच्याकडे फायरप्लेस आहे आणि ती फायरप्लेस एरवी इलेक्ट्रिसिटीवर चालते आणि इलेक्ट्रिसिटी जर बंद झाली तर तिला बॅटरीज असतात आणि त्या बॅटरीवर तिला मूव्ह करता येतं, त्यामुळे मग ती बॅटरीवर चालू शकते. त्यामुळे तो एक खूप चांगला फायदा आहे. जेव्हा आमच्या घराचं डिझायनिंग होत होतं, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ऑलरेडी घराच्या सांगितलंय की तेव्हा आम्हाला सगळे ऑप्शन्स होते. तर त्यावेळेला आम्हाला हा पण ऑप्शन होता की तुम्हाला फायरप्लेस घ्यायचा का तो एरिया पूर्ण तुम्हाला रिकामा ठेवायचा आहे. तर खूप लोकांनी आमच्या कम्युनिटीमध्ये ना फायरप्लेस घेतलाच नाहीये. पण दॅट टाइम मला पण थोडा डायलेमा वाटत होता की नको फायरप्लेस, मग आपल्याला पण थोडा एरिया मिळेल. पण सचिन तेव्हा फर्म होता, त्याला त्याच्या फ्रेंड्सनी सांगितलं होतं की आपण एवढ्या थंड ठिकाणी राहतो तर तू फायरप्लेस बिलकुल कॅन्सल करू नको. त्यामुळे त्यांनी घेतला फायरप्लेस आम्ही. आणि खरं सांगू त्या फायरप्लेसचा एवढा फायदा होतो विंटरमध्ये. एवढ्या थंड ठिकाणी आम्ही राहतो आणि आम्ही जेव्हा जस्ट इथे मूव्ह झालो होतो 1 वर्षापूर्वी तेव्हा सुद्धा 1 नाईट आमच्याकडे इलेक्ट्रिसिटी नव्हती. खूप जास्त असंच विंड होता, पाऊस होता. तर तेव्हा सुद्धा आम्हाला फायरप्लेसमुळे एवढं छान झालं. आम्ही पूर्ण सगळेजण खाली लिव्हिंग रूम मध्ये झोपलो होतो फायरप्लेस लावून. खूप छान वॉर्म झालं होतं. अदरवाईज घरातलं टेम्परेचर इतकं ड्रॉप होतं आणि मुलांसोबत एवढं थंड, तुम्ही कितीही पांघरून किंवा ब्लँकेट्स घ्या बिलकुल थंडी कमी होत नाही. तर त्यामुळे खूप जास्त त्रास होऊ शकतो. त्यामुळे मी तर तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेल, जर तुम्ही US मध्ये किंवा अशा कुठल्याही थंड ठिकाणी असाल आणि घरामध्ये फायरप्लेस फार महत्वाची आहे. जर नसेल तर एक पोर्टेबल मिळते ती तरी असू द्या, कारण फार गरजेची आहे. आता जर लाईट गेले असते तर बाहेर एवढं कमी टेम्परेचर आहे, घराचं टेम्परेचर पण एक साधारण 2 तासात ड्रॉप होतं. मग फायरप्लेसमुळे इतकं बरं वाटतं ना, ऍटलिस्ट लिव्हिंग रूम पूर्ण गरम राहते आणि मग आम्ही लिव्हिंग रूम मध्ये पण झोपू शकतो. त्यामुळे खूप फायदा होतो फायरप्लेसचा. तर आम्ही तर खूप चांगला अनुभवलाय. आणि रोज बेडमधून निघाल्यावर रोज सकाळी इतकं थंडी वाजत असते, तर खाली आम्ही फायरप्लेस आल्या आल्या लावतो ना, तर एवढं छान वाटतं, वॉर्म वाटतं. त्यामुळे फार गरजेची आहे फायरप्लेस. ती डेकोरेशन किंवा शोची वस्तू नसून ना, ती एक गरजेची वस्तू आहे जर तुम्ही एवढ्या थंड ठिकाणी राहत असाल तर. आंघोळ वगैरे सगळी झाली आता सगळ्यांची. आता मी स्वयंपाकाला लागतीये
आणि अगदी बेसिक भाजी करणार आहे, त्यामुळे फार काही शेअर करत नाही तुमच्यासोबत. तर आता पटकन स्वयंपाक उरकून घेते, कारण 11:15 वाजलेत. आणि अव्यांना बोलायचंय. अव्यांना पण 2 दिवस ताप आला होता आणि अमेरिकेमध्ये ना सगळीकडे फिवरच्या औषधाचं खूप शॉर्टेज आहे, त्यामुळे इतका प्रॉब्लेम होतोय ना. आमच्याकडचं औषध पण संपत आलं होतं, पण त्याला 1 दिवसच ताप होता. आता तो बेटर आहे. एका ठिकाणी खूप शोधल्यावर आम्हाला मिळालं औषध. तर आता तो तुम्हाला बोलत होता. काय बोलणार आहेस तू त्यांना? तुम्हाला त्याची काहीच भाषा कळणार नाहीये, तर अजून खूप स्पष्ट बोलतो, सगळं आम्हाला समजतं. तर नवीन ऐकणाऱ्यांना थोडं वेगळं वाटतं. त्यांना सांग खूप स्नो झालाय बाहेर. सांग मोठ्याने सांग ना, स्नो झालाय बाहेर. स्नो झालाय बाहेर खूप, आणि त्याला सगळे जॅकेट आणि पॅन्ट घालून ना बाहेर स्नो मध्ये खेळायला जायचंय. जेव्हा स्नो होईल आणि वेदर पण चांगलं असेल ना, तेव्हा आम्ही नक्की बाहेर जाऊन स्नो प्ले करू. पण आता ते सेफ नाहीये, कारण विंड पण आहे आणि वेदर खूप डाऊन आहे. चल बाय. झालंय जेवण तयार दुपारचं. एकदम सिंपल अशी फ्लॉवरची भाजी केली, फ्लॉवर मटारची, टोमॅटोची आमटी, कोशिंबीर काकडीची आणि पोळी, आणि भात पण आहे. अगदी सिंपल जेवण ठेवलंय, म्हणजे जरा या वेदर मध्ये पण बरं आणि मला पण खायला त्रास होणार नाही. आव्यांना पण बरं नव्हतं आता, त्यामुळे अगदी सिंपलच ठेवलंय. चला आता आम्ही जेवण घेतो. जेवण वगैरे आटोपल्यानंतर अर्जुन मला म्हणाला की आपण एक मूवी बघूया. आता क्रिसमस हॉलिडेजमध्ये मुलांना इथे ना खूप मूवीज किंवा क्रिसमसच्या स्पेशल हॉलिडे मूवीज बघायची खूप सवय असते, आणि आम्ही दरवर्षीच असा ट्राय करतो की अर्जुनला पण त्याच्या हॉलिडेजमध्ये जेव्हा अव्यान झोपेल तेव्हा स्पेशल असा टाइम देऊ. तर आज सचिनचं ऑफिस होतं, त्यामुळे मी आणि अर्जुननी ठरवून एक मूवी बघितला. तर थोडा वेळ त्यांनी बघितला. एक सायफाय मूवी होती, पण आम्ही दोघांनी बसून असं छान एन्जॉय केली मूवी. अर्जुननी थोडा वेळ बघितला, एका लिमिट नंतर त्याला थोडं बोर व्हायला लागलं. सायफाय मूवी होती, एकदम अशी 5 डायमेन्शन वर्ल्ड आणि असं समथिंग, पण छान होती. काहीतरी वेगळं होतं, इंटरेस्टिंग. मी खूप चांगले रिव्ह्यूज ऐकले होते त्याबद्दल, म्हणून मग लावला होता. आणि मला वाटलं अर्जुनला आवडेल, तो बराच वेळ बघेल, पण थोड्या वेळानंतर त्याचा गेला त्याच्यातून इंटरेस्ट. थोडं थोडं मध्ये बोर असतात ना अशा मूवीज, तर त्याचा इंटरेस्ट गेला. आता अभ्यांसाठी दूध आणि माझ्यासाठी चहा करतीये. अजून बाहेरचा स्टॉर्म चालूच आहे, स्नोचा खूप वारं आहे, म्हणजे आमच्या खिडक्या अशा बँग होत आहेत, त्यामुळं बाहेर पडण्याचा तर काही प्रश्न नाहीये, घरातच आहेत. बघू, रात्री डिनरला पण काही फार करायचं नाहीये, दुपारचं पण थोडंफार आहे अजून, आणि बघूया कसं होतं ते. थोडंसं पॅकिंग करेन मी आता सामानाची. तसं खरं तर आम्ही नेक्स्ट सॅटर्डेला अर्ली मॉर्निंग निघणार आहेत. आमची रोड ट्रिपच आहे, पण मी म्हटलं की मध्ये 1-2 दिवस ना आमचे खूप गेट टुगेदर्स आहेत. सचिनचा बर्थडे आहे, तर आपण काम करू असं म्हणतो, पण मग ते टाळल्या जातं आणि मग ऐन वेळेवर 2 दिवस आधी पॅकिंगचा खूप लोड येतो. त्यामुळे म्हटलं आज ॲटलिस्ट काय कपडे घेऊन जायचे ते काढून ठेवूया, मुलांचे पण कपडे चेक करूया. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आमच्या इकडे विंटर चालू आहे, तर समरचे कपडे कधी मुलांना लहान झालेत कळत पण नाही. तर मी म्हटलं सध्या सगळे कपडे काढून चेक करूया. आणि आम्ही जिकडे जातोय ना तिकडचं वेदर खूप छान असतं, त्यामुळे आम्हाला तिकडे सगळे समरचेच कपडे घेऊन जायचेत. तर आता सध्या मी तेच करतीये की माझे सचिनचे थोडेफार कपडे काढून ठेवतीये, आणि काय कपडे आयनिंग करायचेत किंवा काय कपडे आपल्याला घेऊन जायचेत ते सगळे चेक करून ठेवतीये. फायनल बॅग मी नंतर भरेल. आणि आम्ही जिथे जाणार आहे तिथे आमचं हॉटेल जे आहे ना त्याला किचन पण आहे, त्यामुळे मला थोडेसे किचनची पण तयारी करून घेऊन जायची आहे. कारण मुलांसाठी म्हणून थोडंफार स्वयंपाक करेल मी तिथे, नाश्ता म्हणा किंवा दुपारचं थोडंफार जेवण. त्यामुळे आमचा असा निवांतच ट्रिपला जायचा प्लॅन आहे. फार अशा खूप गोष्टी बघायच्या नाहीयेत, कारण आम्ही जिथे जातोय तिथे आम्ही दुसऱ्यांदा जातोय, त्यामुळे आमच्या बऱ्यापैकी आधी गोष्टी बघून झालेल्या आहेत. यावेळेस आम्ही फक्त रिलॅक्ससाठी जातोय, कारण आम्हाला इथल्या थंडीचा कंटाळा येतो. तर 1 आठवडा असा छान वॉर्म वेदरमध्ये राहून येऊया म्हणून आम्ही जातोय. जे लोक US मध्ये आहेत त्यांना ऑलरेडी आयडिया आली असेल की आम्ही कुठे जातोय. तर आम्ही फ्लोरिडाला जातोय, कारण US मध्ये विंटरमध्ये फिरायला जायचं सगळ्यांचं फेवरेट अट्रॅक्शन फ्लोरिडाच असतं. तर हो, आम्ही यावेळेस फ्लोरिडात जातोय.
तर चला तर फ्रेंड्स, मी हा व्हिडिओ इथे संपवते. अगदी सिंपल व्हिडिओ होता आज, सिंपल अपडेट्स होते. आमचा अगदी सिंपल डे मी शेअर केला आणि आता यानंतर आम्ही डिनर करून हा दिवस संपून जाईल. तर मी म्हटलं तुम्हाला आज व्हिडिओ सुरू करून सगळ्या अपडेट्स पण सांगाव्यात आणि तुमच्यासोबत शेअर करूया की आमच्या लाईफमध्ये काय चालू आहे. तर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर लवकरच. तोपर्यंत मजेत राहा आणि हो सगळ्यांना विश यू मेरी मेरी हॅपी क्रिसमस. चला मग मजेत राहा. बाय.